डिअर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता 12वी इंग्रजी विषयाची जुलै 2023मध्ये आलेली प्रश्नपत्रिका व त्या प्रश्नांची नमुना उत्तरे अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी दिलेल्या काही महत्त्वाच्या सूचना पहा. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पूर्ण वाक्यात लिहा. प्रश्नपत्रिकेत दिल्याप्रमाणे टेबल, फ्लोचार्ट किंवा वेब डायग्राम उत्तरपत्रिकेत लिहा. रंगीत पेन किंवा पेन्सिल वापरू नका. फक्त निळ्या किंवा काळ्या शाईचे पेन तुम्ही वापरू शकता. एकाच प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे लिहू नका. शक्यतो प्रश्नांचा क्रम बदलू नका. या काही महत्त्वाच्या सूचना तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता आपण सेक्शन 1 पाहूया. हा सेक्शन प्रोज सेक्शन आहे. यामध्ये रीडिंग फॉर कॉम्प्रिहेन्शन, लँग्वेज स्टडी, समरी अँड माइंड मॅप यावर आधारित काही ॲक्टिव्हिटीज किंवा प्रश्न आहेत. क्वेश्चन नंबर 1A. रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिवन बिलो. 12 गुणांसाठी विचारलेला हा प्रश्न आहे. सर्वप्रथम आपण दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचन केला पाहिजे. तो उतारा पहा. सोपी हॅड कॉन्फिडन्स इन हिमसेल्फ फ्रॉम द लोएस्ट बटन ऑफ हिज वेस्ट अपवर्ड. ही वॉज शेवन. हिज कोट वॉज ट्रिम अँड हिज नीट ब्लॅक बो had been presented to him by a lady missionary on Thanksgiving Day. If only he could reach a table in the restaurant unsuspected, success would be his. The portion of him that would show above the table would raise no doubt in the waiter's mind. A roasted mallard duck, thought Soapy, would be about the thing with a bottle of wine and then some cheese, a cup of coffee and a cigar. $1 for the cigar would be enough. The total would not be so high as to call forth any extreme of revenge from the cafe management. And yet, the meat would leave him filled and happy for the journey to the winter island. But as Soapy set foot inside the restaurant door, the head waiter's eye fell upon his tattered trousers and decadent shoes. Strong and ready hands turned him about and conveyed him in silence and haste to the sidewalk and averted the ignoble fate of the menaced mallard. Soapy turned off Broadway. It seemed that his route to the coveted island was not to be an easy one. Some other way of entering the limbo must be devised. At a corner of the 6th Avenue, electric lights and cunningly displayed wares behind plate glass made a shop window attractive. Soapy took a stone and dashed it through the glass. People came running round the corner, a policeman in the lead. Soapy stood still with his hands in his pockets and smiled at the sight of brass buttons. "Where is the man that done that?" inquired the officer agitatedly. "Don't you think that I might have had something to do with it?" said Soapy with a friendly voice as one greets good fortune. This is the given passage. हा दिलेला सीन पॅसेज आहे. आपल्या टेक्स्टबुकमधील 3 नंबरचं जे लेसन आहे या लेसनमधील घेतलेला हा उतारा आहे. आता यावर आधारित विचारलेल्या ॲक्टिव्हिटीज पहा. A1. रीड अँड रीराईट द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड स्टेट वेदर दे आर ट्रू ऑर फॉल्स. दिलेले वाक्य वाचा. ही वाक्य पुन्हा लिहा व त्या वाक्यासमोर ट्रू ऑर फॉल्स आपणाला इथं लिहायचं आहे. दिलेलं पहिलं वाक्य पहा. अ लेडी मिशनरी हॅज प्रेझेंटेड सोपी अ ब्लॅक बो ऑन थँक्सगिव्हिंग डे. दिस इज ट्रू. द हेड वेटर्स आय डिड नॉट फेल अपॉन हिज टॅटर्ड ट्राउझर्स अँड डिकेडंट शूज. दिस इज फॉल्स. अ पोलिसमन वॉज इन लीड when people came running round the corner. This is also true. The officer did not inquire about the man who broke the glass. This is false. परीक्षेमध्ये दिलेलं वाक्य पूर्ण लिहा आणि वाक्याच्या समोर ट्रू किंवा फॉल्स हे तुम्ही लिहायचं आहे. यानंतर A2. मॅच द इन्सिडंट्स गिवन इन कॉलम A विथ कॉन्सिक्वेन्सेस गिवन इन कॉलम B. कॉलम एमध्ये तुम्हाला दिलेले इन्सिडंट्स आहेत, प्रसंग आहेत आणि कॉलम बीमध्ये त्याचे परिणाम किंवा कॉन्सिक्वेन्सेस दिलेले आहेत. याच्या आपण योग्य जोड्या लावल्या पाहिजेत. सोपी ट्राईड टू एंटर अ कॅफे. याचा पहा कॉन्सिक्वेन्स काय येईल मग. स्ट्रॉंग अँड रेडी हँड्स ऑफ द हेड वेटर टर्न हिम राऊंड. सोपी ब्रोक अ ग्लास विंडो
याचा आन्सर आहे पहा, द कॉप रॅन आफ्टर अनदर मॅन. टू वेटर्स पिच्ड सोपी ऑन द कॅलस पेवमेंट. आन्सर आहे, ही स्टूड अप स्लोली बीटिंग द डस्ट फ्रॉम हिज क्लोथ्स. सोपी स्टूड सायलंट विथ हिज हँड्स इन हिज पॉकेट्स. याचा आन्सर आहे पहा, he wanted to get arrested by the police. A3. Complete the following sentences. His route to the coveted island was not to be an easy one. या ठिकाणी coveted island म्हणजेच जेल किंवा प्रिझन. आता पहा विचारला प्रश्न, here island means prison or jail. The island is coveted because हे वाक्य पूर्ण करायचं आपल्याला. द आयलँड इज कवेटेड बिकॉज सोपी वॉन्टेड टू गेट अरेस्टेड बाय द पोलीस. ही ऑल्सो वॉन्टेड टू स्पेंड द सिव्हिअर कोल्ड विंटर सीझन इन द प्रिझन. सो द आयलँड इज कवेटेड. कवेटेड म्हणजे मोस्ट डिझायर्ड. यानंतर पहा A4. दिस ॲक्टिव्हिटी इज बेस्ड ऑन पर्सनल रिस्पॉन्स. स्टुडंट्स शुड स्टे अवे फ्रॉम क्राईम. राईट युअर ओपिनियन ऑन द अबव सेंटेन्स. विद्यार्थ्यांनी गुन्हेगारीपासून दूर राहिलं पाहिजे या वाक्याविषयी तुमचं मत सांगा. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्ही जे उत्तर सांगाल ते मान्य असतं, परंतु ते योग्य ग्रॅमॅटिकली करेक्ट अशा भाषेमध्ये तुम्ही सांगितलं पाहिजे. याचं एक नमुना उत्तर पहा. आय थिंक स्टुडंट्स मस्ट स्टे अवे फ्रॉम क्राईम बिकॉज student life is the time to acquire human values. They should focus on their study and useful skills. Students are the real strength of our nation, so they should stay away from crime. A5. Do as directed. Sophie turned off Broadway. Identify the correct tense from the following options and rewrite. हे जे वाक्य आहे, सोपी टर्न ऑफ ब्रॉडवे, या ठिकाणी सिम्पल पास्ट टेन्स आहे. हे उत्तर बी नंबर आहे. सोपी टूक अ स्टोन अँड डॅश्ड इट थ्रू द ग्लास. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू मेक इट अ सिम्पल सेंटेन्स. दिलेलं जे वाक्य कंपाऊंड सेंटेन्स ते तुम्हाला सिम्पल सेंटेन्समध्ये लिहायचं आहे आणि याचं उत्तर आहे बीट नंबर ए. टेकिंग अ स्टोन, सोपी डॅश्ड इट थ्रू द ग्लास. फाइंड द सिनॉनिम्स ऑफ द फॉलोइंग फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट. दिलेल्या शब्दासाठी समानार्थी शब्द उतार्यामधून लिहा असा हा प्रश्न आहे. जेल, जेल म्हणजे उतरलेला शब्द आहे. विंटर आयलँड किंवा कवेटेड आयलँड. ओल्ड अँड ओर्न आउट शूज म्हणजेच डिकेडंट शूज. डिसऑनरेबल म्हणजे इग्नोबल. नर्वस मॅनर म्हणजे अजिटेटेडली. These are the synonyms from the passage. उत्तर लिहित असताना तुम्हाला सिनॉनिम उतार्यामधूनच लिहायचे आहेत, इतर कोणतेही लिहू नका. यानंतर B1 लँग्वेज स्टडी. There were no boats to take the people across. Identify and rewrite the correct transformation of the above sentence beginning with if. if ने सुरू होईल असे योग्य वाक्य किंवा उत्तर कोणतं आहे ते आपण इथं लिहायचं आहे. याचं उत्तर आहे बीट नंबर सी. इफ देअर वेअर बोट्स दे वुड हॅव टेकन पीपल अक्रॉस. ही सिम्पली अबॅन्डन्ड हिज सॅक बाय द स्ट्रीम. आयडेंटिफाय अँड रिराईट द करेक्ट ट्रान्सफॉर्मेशन ऑफ द अबव सेंटेन्स बिगिनिंग विथ हिज सॅक. या ठिकाणी हिज सॅकपासून वाक्य सुरू करायचं आहे, म्हणजेच चेंज द व्हॉइस अशा प्रकारची ही सूचना आहे. तर या दिलेल्या वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस होतं पहा बीट नंबर सी. His sack was abandoned by him by the stream. She said, I have worked hard from childhood. Identify the correct indirect narration of the above sentence from the given options and rewrite. दिलेल्या वाक्याचं इनडायरेक्ट नॅरेशनमध्ये रूपांतर कसं होईल याचे 4 दिलेले ऑप्शन्स आहेत. याचं उत्तर आहे बीट नंबर ए. She said that she had worked hard from childhood. Spot the error. India pays tribute to Gandhiji for his birth anniversary. या वाक्यामध्ये एक छोटीशी चूक आहे आणि ही चूक आहे प्रिपोजिशनवर आधारित. तेव्हा याचं करेक्ट आन्सर आहे पहा इंडिया पेज ट्रिब्यूट टू गांधीजी
on his birth anniversary. क्वेश्चन नंबर सेकंड पहा. या ठिकाणी एक अनसीन उतारा तुम्हाला विचारला जातो. रीड द फॉलोइंग एक्स्ट्रॅक्ट अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिवन बिलो. अशा प्रकारची ही ॲक्टिव्हिटी आहे. यानंतर दिलेला अनसीन उतारा पहा. दिस इज माय बर्थडे सर, एक्सप्लेन गोपाल timidly. Wish you many happy returns, said the director promptly and added, what if it is your birthday? Rather a peculiar birthday, explained Gopal. This is my 49th birthday. Astrologers have often told me that I might not see this birthday, and if I lived to see this day, I should have nothing more to worry about. I have lived in secret terror of this day all my life. Whenever I saw my wife and children, I used to be racked with the thought that I should probably be living from orphans. I came late today because we had some propitiatory rites at home for the planets, and we celebrated my survival this day with a feast. My astrologer has suggested that I do nothing unpleasant today, sir. I wish to treat it as a very auspicious day, sir. The director was impressed. He turned to his assistant, who always shadowed him, carrying a portfolio under his arm, and commanded, fetch the story writer. Presently arrived, his lips red with the chewing of betel leaves. He was a successful story writer who made a lot of money by dashing off plots for film people. He laughed aloud on hearing of the problem created by the actor. He was not the angry type of feel upset or contrary suggestions. He declared, impossible to change the story. How can I refuse to die? I am busy. He turned on his heel and started out. At the door, he stopped to add, anyone, send for our boss and tell him about it. The boss came running into the scene. He looked anxiously. What is all this trouble about? What is it all about? Gopal sat in his chair unmoving. He was not allowed to shift his position even slightly. Continuity would be spoiled otherwise. He felt stuffy. The big lamp scorched his face. They all stood around and looked at him as if he were a freak. Their faces were blurred beyond the shadows. All of them are my Emmas, Gopal thought. They are bent upon seeing me dead. This is the given passage. तुम्हाला दिलेला हा अनसीन उतारा आहे. हा उतारा किमान 2 वेळेस काळजीपूर्वक वाचा आणि यानंतर यावर आधारित प्रश्नांची उत्तरे तुम्ही लिहू शकता. एका सिनेमाची शूटिंग सुरू असताना घडलेला हा प्रसंग या उतार्यामध्ये सांगितलेला आहे. यानंतर दिलेली पहिली ॲक्टिव्हिटी पहा. अरेंज द फॉलोइंग स्टेटमेंट्स इन अ प्रॉपर सिक्वेन्स ॲज पर देअर ऑकरन्स इन द एक्स्ट्रॅक्ट अँड रीराईट. उतार्यामध्ये सांगितलेला जो प्रसंग आहे त्या प्रसंगामधील दिलेली काही वाक्य तुम्हाला योग्य क्रमाने लिहायची आहेत. त्यांचा योग्य क्रम पहा. सर्वप्रथम असेल 3ऱ्या क्रमांकाचं वाक्य, गोपाल एक्सप्लेन्ड टिमिडली दॅट इट वॉज हिज बर्थडे. यानंतर 2ऱ्या क्रमांकाचं वाक्य येऊ शकेल, द डायरेक्टर वॉज इम्प्रेस्ड. 3रं वाक्य पहा, हिज लिप्स वेअर रेड विथ द च्युइंग ऑफ बेटल लीव्ज. आणि शेवटचं वाक्य, देअर फेसेस वेअर ब्लर्ड बियॉन्ड द शॅडोज. अशा प्रकारे ही 4ही वाक्ये आपण क्रमाने लिहू शकतो. A2. Give reasons. Gopal's 49th birthday was a peculiar one because astrologers have often told him that he might not see this birthday. He felt stuffy because he was not allowed to shift his position even slightly. He imagined that people standing around him are Emmas. नंतर पहा A3. All of them are my Emmas. Explain the statement. हे वाक्य तुम्हाला स्पष्ट करून लिहायचे आहे. याचं एक नमुना उत्तर पहा. गोपाल is an actor. The story writer and the director of the film asked him to die. He was not allowed to shift his position even slightly. They all stood around him to see him dead. Gopal
थिंक्स दॅट दीज आर माय एमाज अँड आय हॅव टू डाय. नंतर पहा A4. सुपरस्टिशन्स पॉयझन आवर माइंड्स. एक्सप्लेन इन युअर ओन वर्ड्स. अंधश्रद्धा कशा प्रकारे घातक आहेत किंवा कशा प्रकारे आपल्या मनाचा वेध घेतात यावर आधारित तुमचं मत काय. अशा प्रकारचं हा प्रश्न आहे पहा. सुपरस्टिशन्स पॉयझन आवर माइंड्स. आय थिंक पीपल बिलीव्ह इन सुपरस्टिशन्स बिकॉज ऑफ द फिअर ऑफ अननोन. By birth, we are rational beings, but irrational beliefs or superstitions misguide us. We must give up such unreasonable ideas or thoughts. Scientific attitude is the answer to superstitions. अशा प्रकारचं हे उत्तर आहे पहा पर्सनल रिस्पॉन्स या क्वेश्चनचं. याचं उत्तर तुम्ही जे काही सांगाल ते स्वीकारलं जातं. तेव्हा अंधश्रद्धा कशा प्रकारे घातक आहेत या अर्थाचे 2-3 वाक्य तुम्ही इथं लिहिणं अपेक्षित आहे. A5. डू ॲज डायरेक्टेड. ही लाफ्ड अलाउड ऑन हिअरिंग ऑफ द प्रॉब्लम. चूज द करेक्ट चेंज इन द गिवन ऑप्शन्स इफ वुड इज यूज्ड इन द अबव सेंटेन्स. या वाक्यामध्ये वुड वापरून कोणतं वाक्य अर्थपूर्ण किंवा बरोबर आहे ते इथं आपण निवडायचं आहे. याचं उत्तर आहे पहा बीट नंबर C. He would laugh on hearing of the problem. They all stood around and looked at him. Chose the correct alternative to write it with not only but also. या वाक्यामध्ये not only but also वापरून वाक्य कोणतं बरोबर आहे ते इथं आपण निवडायचं आहे. याचं उत्तर आहे A. They all not only stood around but also looked at him. Find out the antonyms for the following from the extract. उतारामधून तुम्हाला या ठिकाणी समानार्थी शब्द लिहायचे आहेत. शब्द लिहायचे तुम्हाला अँटोनिम्स म्हणजे अपोजिट वर्ड्स उतारामधून लिहायचे आहेत. ब्रेवली टिमिडली, प्लीझंट अनप्लीझंट, ॲक्सेप्ट रेफ्यूज, मूव्हिंग अनमूव्हिंग. यानंतर क्वेश्चन नंबर 2 B is based on summarizing. Write a summary of the above extract by using the following points. या ठिकाणी दिलेले काही पॉईंट्स आहेत. या पॉईंट्सच्या आधारे आपण समरी लिहायची आहे. याचं एक नमुना उत्तर पहा. ॲन इंटरेस्टिंग फिल्म स्टोरी. दिस इज द टायटल. आपण हे दिलेलं आहे समरीसाठी टायटल. आता समरी पहा. इट वॉज गोपाल्स 49th birthday. ही वॉज व्हेरी हॅपी ऑन दॅट डे बिकॉज ॲन ॲस्ट्रोलॉजर had told him that he might not see this day. He also tells the director that it was a very auspicious day. The director was impressed. He called the boss to handle the situation. The boss refused to change the story and asked Gopal not to move in his chair. Gopal felt stuffy and thought that people around him are emas and now he has to die. अशा प्रकारे आपण इथं समरी लिहू शकतो. नंतर पहा पुढची ॲक्टिव्हिटी माइंड मॅपिंग. डेव्हलप अ माइंड मॅप ऑन माय फ्युचर गोल्स, फ्रेम और डिझाईन यूजिंग युअर आयडियाज, थॉट्स, कन्सेप्ट्स टू इल्युस्ट्रेट. माय फ्युचर गोल्स म्हणजेच तुमचे भविष्यामध्ये कोणकोणती ध्येय आहेत, तुम्ही काय काय करू इच्छिता याविषयी माइंड मॅप इथं आपण तयार करायचा आहे. याचं एक नमुना उत्तर पहा. सुरुवातीला माय फ्युचर गोल्स असं आपण टायटल घेऊया. यानंतर गेटिंग गुड मार्क्स इन HSC एक्झामिनेशन, स्कोरिंग 90%. यानंतर ड्रायव्हिंग, लर्निंग 2 व्हीलर, लर्निंग 4 व्हीलर, ऑब्टेनिंग गुड मार्क्स इन NEET, गेटिंग ॲडमिशन इन गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज. यानंतर फ्युचर गोल्समध्ये योगा अँड मेडिटेशन फॉर फिजिकल अँड मेंटल हेल्थ. नंतर आणखी फ्युचर गोल पहा. ट्रॅव्हलिंग, यामध्ये व्हिजिटिंग हिस्टॉरिकल प्लेसेस, व्हिजिटिंग सी बीचेस, व्हिजिटिंग रिलिजियस प्लेसेस अँड व्हिजिटिंग वाईल्ड लाईफ. सोशल वर्क, सोशल वर्क रिलेटेड टू हेल्थ, सोशल वर्क रिलेटेड टू एज्युकेशन. अशा प्रकारे तुमच्या डोक्यात जे आयडियाज येतील
त्या वापरून तुम्ही तुमचे जे काही भविष्यामधील ध्येय आहेत, उद्दिष्ट आहेत, स्वप्न आहेत, याविषयी तुम्ही असा माइंड मॅप तयार करू शकता. सेक्शन सेकंड हा पोएट्री सेक्शन असतो. या ठिकाणी पोएट्री अँड अप्रिसिएशन यावर आधारित 14 गुणांसाठी 2 ॲक्टिव्हिटीज विचारल्या जातात. यातला पहिली ॲक्टिव्हिटी पहा. क्वेश्चन नंबर 3A, रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिव्हन बिलो. तुम्हाला सीन पोएममधील काही ओळी दिलेल्या असतात आणि या ओळीवर आधारित 10 गुणांसाठी प्रश्न विचारलेले आहेत. दिलेल्या लाईन्स पहा. नो स्टर इन द एअर, नो स्टर इन द सी, द शिप वॉज ॲज स्टिल ॲज शी कुड बी, हर सेल्स फ्रॉम हेवन रिसिव्ड नो मोशन, हर कील वॉज स्टेडी इन द ओशियन. Without either sign or sound of their shock, the waves flowed over Inchcape Rock. So little they rose, so little they fell. They did not move the Inchcape Bell. The abbot of Aberbrothock had placed that bell on the Inchcape Rock. On a buoy in the storm it floated and sung, and over the waves its warning rung. When the rock was hid by the surge's swell, the mariners heard the warning bell, and then they knew the perilous rock and blessed the abbot of Aberbrothock. These are the poetic lines. या कवितेच्या ओळी आहेत. या ओळी वाचून तुम्हाला समजलं असेलच की आपल्या टेक्स्टबुकमधील पोएम नंबर 3 द इंचकेप रॉक यामधून घेतलेल्या या लाईन्स आहेत. आता यावर आधारित ॲक्टिव्हिटीज पहा. डिस्क्राईब द सीन इन द बिगिनिंग ऑफ द पोएम. हा विचारलेला पहिला प्रश्न आहे की पहिला इथं म्हटलं पहा. डिस्क्राईब द सीन इन द बिगिनिंग ऑफ द पोएम. कवितेच्या सुरुवातीला जो वर्णन केलेला दृश्य आहे किंवा सीन आहे ते थोडक्यात वर्णन करा. याचे एक नमुना उत्तर पहा. द पोएट डिस्क्राइब्स काम अँड क्वाइट सी इन द बिगिनिंग ऑफ द पोएम. द शिप वॉज स्टिल, देअर वॉज नो विंड, the ocean waves were unable to move the Inchcape Bell. अशा प्रकारे केलेलं हे वर्णन आहे. यानंतर पहा. A2, गिव रिझन्स. द शिप वॉज स्टिल ॲट सी बिकॉज देअर वॉज नो विंड. द abbot of Aberbrothock had placed the bell on the Inchcape Rock, so the mariners could hear the warning bell, and they blessed the abbot of Aberbrothock. नंतर पहा. A3 ही ॲक्टिव्हिटी आहे बेस्ड ऑन पर्सनल रिस्पॉन्स. राईट 2 इन्सिडंट्स ऑर ऑकेजन्स ऑन विच यू हेल्प्ड अदर पीपल. तुम्ही इतरांना मदत केली आहे असे कोणते 2 प्रसंग या ठिकाणी तुम्ही सांगा. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. याचं एक नमुना उत्तर पहा. व्हेनेवर आय सी अ पर्सन इन डिफिकल्टी आय ट्राय टू हेल्प हिम ऑर हर. वन्स आय सॉ अ लोनली बॉय क्राईंग ऑन द रोड. I informed the local police station. Last year, my friend was unable to pay the exam fees. He was worried. I helped him by giving 500 rupees. अशा प्रकारचं कोणतेही उत्तर तुम्ही इथं सांगू शकाल. यानंतर A4, गिव द रायमिंग पेअर्स अँड राईम स्कीम फ्रॉम स्टांजा नंबर 2. सेकंड स्टांजामधील रायमिंग वर्ड्स व राईम स्कीम आपण लिहायची आहे. या ठिकाणचे ते विचारलेले दिलेले रायमिंग वर्ड्स पहा. शॉक, रॉक, फेल, बेल आणि राईम स्कीम AABB. नंतर पहा. A5 ही ॲक्टिव्हिटी आहे पोएटिक क्रिएशन यावर आधारित. कंपोज 4 लाईन्स ऑफ युअर ओन ऑन सी. समुद्र किंवा सी या थीमवर आधारित एक 4-5 लाईन्सची पोयम इथं आपण कंपोज करून लिहायची आहे. याचं एक नमुना उत्तर पहा. सी इज व्हेरी ग्रेट, सी इज व्हेरी वास्ट, आय एम क्युरियस टू नो ड्वेलिंग प्लेसेस ऑफ शार्क्स अँड व्हेल्स, आय सी द सी अँड बो. अशा प्रकारच्या कोणत्याही लाईन्स तुम्ही इथं सी या थीमवरती कंपोज करू शकता. अशा प्रकारे या 5 ॲक्टिव्हिटीची उत्तरं आपण लिहिली पाहिजेत. यानंतर क्वेश्चन नंबर 3B बेस्ड ऑन अप्रिशिएशन. रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड राईट द अप्रिशिएशन ऑफ द पोएम. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. सुरुवातीला लाईन्स वाचा.
When I had money, money, oh, I knew no joy till I went poor. For many a false man, as a friend, came knocking all day at my door. Then felt I like a child that holds a trumpet that he must not blow, because a man is dead. I dared not speak to let this false world know. Much have I thought of life and seen how poor men's hearts are ever light, and how their wives do hum like bees about their work from morn till night. So, when I hear these poor ones laugh and see the rich ones coldly frown, poor men, think I, need not go up so much as rich men should come down. या दिलेल्या कवितेच्या ओळी आहेत. या ओळी वाचून तुम्हाला समजलं असेलच की आपल्या टेक्स्टबुकमधील 6व्या क्रमांकाची पोयम मनी या पोयममधून घेतलेल्या या लाईन्स आहेत. या लाईन्सच्या आधारे आपण अप्रिशिएशन लिहिलं पाहिजे. त्याचं एक नमुना उत्तर पहा. अबाउट द पोयम, पोएट अँड टायटल. हे तुम्ही सांगू शकता दीज लाईन्स आर टेकन फ्रॉम द पोयम मनी. This poem is written by W.H. Davis. The poet was a tramp who wandered in the UK and the United States. He actually experienced the life of a poor man. This poem deals with money and happiness. या ठिकाणी आपण कवितेचं नाव व कवीचं नाव मेन्शन केलं पाहिजे. ते अत्यंत महत्त्वाचं आहे. नंतर थीम ऑफ द पोयम. द थीम ऑफ द पोयम is the inverse relation between money and happiness. The poet thinks that poor people are happier than the rich. The poet had many false friends when he was a rich man. He had true friends when he became a poor man. This is theme of the poem. यानंतर पुढचा पॉईंट पहा. लँग्वेज स्टाईल और फिगर ऑफ स्पीच. The poem has 5 stanzas of 4 lines each. The poet uses many poetic devices to make the poem decorative. Inversion, simile, repetition, such poetic devices are used in this poem. Message or values. The poem gives a valuable message that wealth is not necessary to be happy in life. Money cannot buy happiness and contentment. The poet tells us the value of money. Happiness is more important than money. आणि शेवटचा पॉईंट पहा. My opinion about the poem. In my opinion, money does not bring happiness. Happiness is a state of mind. The poet taught me the value of money in our lives. We should not run after money. Dear children, सेक्शन 3 व 4 मधील प्रश्नांची उत्तरे दुसऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मिळतील. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ नाईस डे.